गुड मॉर्निंग. आता काल आपण जो जनरल प्रिन्सिपल्स अँड आयसोलेशन्समध्ये मेटॅलर्जी हे कॅरेक्टर्स ज्या वेळेला आपण बघितलं तर त्या मेटॅलर्जी कॅरेक्टर्समध्ये आपण लिचिंग प्रोसेस ही प्रोसेस आपण बघितलेली होती. त्याच्या अगोदर आपल्याला पायरोमेटॅलर्जी म्हणजे काय, हायड्रोमेटॅलर्जी म्हणजे काय, ओके, त्याच्यानंतर आपल्याला गँग्यू पार्टिकल्स म्हणजे काय, फ्रॉथ फ्लोटेशन म्हणजे काय, हायड्रोलिक क्लासिफायर काय, हे आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आता पुढचा जो पार्ट येतो ज्याला आपण म्हणतो की एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ फ्री मेटल, म्हणजेच एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ क्रूड मेटल फ्रॉम अ कॉन्सन्ट्रेटेड ओर, हे आपण बघायचं आहे. मग हे जे एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ फ्री मेटल फ्रॉम ओर करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ क्रूड मेटल हे करत असताना प्रोसेस ऑफ वर्किंग ऑफ द कॉन्सन्ट्रेटेड ओर टू एक्स्ट्रॅक्ट द मेटल विच डिपेंड्स ऑन द नेचर ऑफ ओर ॲज वेल ॲज अ नेचर ऑफ इम्प्युरिटीज. म्हणजेच नेचर ऑफ ओर कुठला आहे, नेचर ऑफ इम्प्युरिटीज कुठला आहे, त्याच्यावरून आपल्याला मेथड किंवा प्रोसेस ॲडॉप्ट करावी लागते. फ्रॉम कॉन्सन्ट्रेटेड ओर टू फ्री मेटल म्हणजेच क्रूड मेटल हे फॉर्म्युलेट करण्याकरता हे लक्षात ठेवा. आणि ह्यामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या रिॲक्शन्स इन्व्हॉल्व्ह होतात. एक ऑक्सिडेशन आणि रिडक्शन रिॲक्शन होतात. आणि दॅट्स वाय concentrated ore is converted into the suitable form and which suitable form for the reduction part हा आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच इथं मेटल्सचं कन्व्हर्जन किंवा पर्टिक्युलरली कॉन्सन्ट्रेटेड ओअरचं कन्व्हर्जन मेटल ऑक्साईड्समध्ये केलं जातं हे लक्षात ठेवा. म्हणजे जनरली देअर आर अ सल्फाइड ओअर्स आर कन्व्हर्टेड इंटू ऑक्साईड्स बिफोर रिडक्शन. the oxides are easily reduced. किंवा पर्टिक्युलरली आपल्याला ऑक्साईड्स असेल, सल्फाइड्स असेल, कार्बोनेट्स असतील, ओके, ह्यांचं पहिल्यांदा फर्स्ट कन्व्हर्जन हे ऑक्साईड्समध्ये केलं जातं आणि ऑक्साईड हा इझिली रिड्यूस्ड होतो हे लक्षात ठेवा. आणि त्या इझिली रिड्यूस प्रमाणे आपल्याला क्रूड मेटल ऑब्टेन्ड होतं. आणि म्हणून एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ क्रूड मेटलमध्ये आपल्याला पर्टिक्युलरली दोन मेन ऑपरेशन्स करावे लागतात. एक कन्व्हर्जन ऑफ अ कॉन्सन्ट्रेटेड ओर इंटू ऑक्साईड फॉर्म अँड कन्व्हर्जन ऑफ ऑक्साईड इंटू द मेटल फॉर्म म्हणजेच क्रूड मेटल फॉर्म हे बघायला मिळतं. म्हणजे कन्व्हर्जन ऑफ अ कॉन्सन्ट्रेटेड ओर इंटू ऑक्साईड फॉर्म त्याला आपण ऑक्सिडेशन किंवा डी इलेक्ट्रोनेशन म्हणतो. आणि कन्व्हर्जन ऑफ ऑक्साईड टू द मेटल ज्याला आपण रिडक्शन फॉर्म ज्याला आपण इलेक्ट्रोनेशन म्हणतो. आणि म्हणून एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ क्रूड मेटल हे करत असताना फ्रॉम अ कॉन्सन्ट्रेटेड ओवर पर्टिक्युलरली मगाशी सांगितल्याप्रमाणे नेचर ऑफ ओवर, नेचर ऑफ इम्प्युरिटीज वरून आपल्याला ऑपरेशन्स करावे लागतात. परंतु नेचर ऑफ ओव्हर्समध्ये ज्या पर्टिक्युलरली आपल्याला मेटल्स बघायला मिळतात, दे आर इन द फॉर्म ऑफ सल्फाइड, इन द फॉर्म ऑफ कार्बोनेट्स, इन द फॉर्म ऑफ हायड्रेटेड ऑक्साइड्स और इन द फॉर्म ऑफ सल्फाइड्स हे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे सल्फाइड्स, कार्बोनेट्स ह्यांचं कन्व्हर्जन मेटल ऑक्साइड्समध्ये करायचं, ओके, हे लक्षात ठेवा. दॅट कन्व्हर्जन ऑफ अ कॉन्सन्ट्रेटेड ओर इंटू मेटल ऑक्साइड इज नोन ॲज ऑक्सिडेशन किंवा इलेक्ट्रोनेशन म्हणतात. अँड ॲज यू फॉर्म्युलेट अ मेटल ऑक्साइड, सो मेटल ऑक्साइड अंडरगोज अ इझिली रिडक्शन और they can easily reduced. That process is called as reduction किंवा इलेक्ट्रोनेशन म्हटलं जातं हे लक्षात ठेवा. मग हे कॉन्सन्ट्रेटेड ओअर्स जे आहेत विच इज हायड्रेटेड ऑक्साइड्स असतील, कार्बोनेट्स असतील, सल्फाइड्स असतील, हे कन्वर्ट करण्याकरता आपल्याला दोन मेथड यूज केले जातात. एक आहे कॅल्सिनेशन आणि दुसरी आहे रोस्टिंग प्रोसेस. आता कॅल्सिनेशन म्हणजे काय? कॅल्सिनेशन इज अ प्रोसेस ऑफ हिटिंग द ओअर स्ट्रॉंगली. ओअर स्ट्रॉंगली हिट आउट करायचं, आयदर इन अ लिमिटेड सप्लाय और ॲब्सेन्स ऑफ एअर वी हॅव टू हिट आउट दिस कॉन्सन्ट्रेटेड ओअर. ओके, इन ॲब्सेन्स ऑफ एअर और लिमिटेड सप्लाय ऑफ एअरमध्ये आपण ज्या वेळेला कार्बोनेट्स हिटिंग करतो
ओके, म्हणजे कॅल्सिनेशन इज अ प्रोसेस इन विच हिटिंग ऑफ ओव्हर, कॅल्सिनेशनमध्ये काय होतं, हिटिंग ऑफ ओव्हर हे केलं जातं आणि दे आर कन्व्हर्टेड इन टू ऑक्साईड, ते स्ट्रॉंगली हिटिंग केलं जातं इन ॲब्सेन्स ऑफ एअर ऑर अ लिमिटेड सप्लाय ऑफ एअर, हे मध्ये आपल्याला केलं जातं, त्यालाच आपण कॅल्सिनेशन म्हणतो. आणि हे कॅल्सिनेशन पर्टिक्युलरली कार्बोनेट्सचं आणि हायड्रेटेड ऑक्साईड्सचं केलं जातं, हे लक्षात ठेवा. जनरली कॅल्सिनेशन हे हायड्रेटेड ऑक्साईड किंवा कार्बोनेट्सचं केलं जातं, हे लक्षात ठेवा. मग हे ड्युरिंग कॅल्सिनेशन म्हणजे स्ट्रॉंगली हिट आउट करत असताना पर्टिक्युलरली ह्याच्यातून मॉइश्चर रिमूव्ह होतं, होलाटाईल इम्प्युरिटीज रिमूव्ह होतात, ओव्हर बिकम्स पोरस होतो आणि वॉटर फ्रॉम हायड्रेटेड ऑक्साइड्स आर रिमूव्ड आणि कार्बोनेट गेट्स डिकम्पोज्ड इनटू ऑक्साईड, कार्बोनेट हे डिकम्पोज्ड होतात इनटू ऑक्साइड्स. ह्यामधनं मॉइश्चर, वॉटर, होलाटाईल इम्प्युरिटीज हे रिमूव्ह होतात आणि ओव्हर बिकम्स पोरस होतात, हे लक्षात ठेवा. होलाटाईल इम्प्युरिटीज लाईक कार्बन डायऑक्साईड और सल्फर डायऑक्साईड और ऑर्गॅनिक नेचरचे जे किंवा ऑर्गॅनिक मॅटर्स जे असतात हे इन द फॉर्म ऑफ होलाटाईल इम्प्युरिटीज म्हणून रिमूव्ह होतात, हे लक्षात ठेवा. मग झिंक कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट किंवा डोलामाइट, कॅल्शियम कार्बोनेट विथ मॅग्नेशियम कार्बोनेट ह्यांचं कॅल्शिनेशन केलं तर झिंक कार्बोनेटचं कन्व्हर्जन झिंक ऑक्साईडमध्ये होतं, कॅल्शियम कार्बोनेटचं कॅल्शिनेशन केलं तर कॅल्शियम ऑक्साईडमध्ये होतं आणि कॅल्शियम कार्बोनेट विथ MgCO3 ह्याचं कॅल्शिनेशन केलं तर तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड हे बघायला मिळतं. कॉपर कार्बोनेटचं कन्व्हर्जन जर तुम्हाला केलं तर कॉपर ऑक्साईडमध्ये रूपांतर ते होतं, हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कॅल्सिनेशनचा येतो. दुसरा पार्ट आपल्याला ह्याच मध्ये लक्षात घ्या, ॲल्युमिना ह्याचं जर हिट कॅल्सिनेशन केलं तर ॲल्युमिना हायड्रॉक्साईड तयार होतं, म्हणजे Al2O3 ट्वाईस H2O ह्याला हिट आउट केलं तर Al2O3 आपल्याला मिळतं, म्हणजेच ॲल्युमिनियम ट्रायऑक्साईड म्हणजेच ॲल्युमिना बघायला मिळतो आणि वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होतो. तसंच Fe2O3 लिमोनाइट ह्याला तुम्ही हिट आउट केला, लिमोनाइट Fe2O3 थ्राईस H2O ह्याला हिट आउट केलं की तुम्हाला Fe2O3 अँड वॉटर मॉलिक्यूल म्हणजेच हायड्रेटेड ऑक्साइड्स हे आपल्याला कन्वर्ट करतात कॅल्सिनेशन प्रोसेसनं, हे लक्षात घ्या. म्हणजेच आपल्याला Fe2O3 अँड Al2O3 हे सुद्धा आपल्याला इन द फॉर्म ऑफ अ मेटल ऑक्साईड म्हणजेच हे हायड्रेटेड ऑक्साइड्स आहेत त्याला हिट आउट करून म्हणजेच कॅल्सिनेशन प्रोसेसनं आपल्याला कन्व्हर्जन करता येतं. तसंच झिंक कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट, मॅग्नेशियम कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट विथ मॅग्नेशियम कार्बोनेट ह्यांचं कन्व्हर्जन रिस्पेक्टिव्हली आपल्याला पर्टिक्युलरली त्याच्या रिस्पेक्टिव्ह ऑक्साइड्समध्ये करता येतं. त्या प्रोसेसला आपण कॅल्सिनेशन म्हणतो. आता रोस्टिंग प्रोसेस काय आहे? रोस्टिंग प्रोसेस इज द प्रोसेस, इट इज स्ट्रॉंगली हिटेड in presence of air, okay, at a temperature below the melting point of the metal. melting point च्या below असलेलं टेम्परेचर हे यूज करायचं. इट इज स्ट्रॉंगली हिटेड इन प्रेझेन्स ऑफ एअर बट टेम्परेचर शुड बी यू हॅव टू ऑफर द टेम्परेचर बिलो द मेल्टिंग पॉइंट ऑफ द मेटल, हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा, बिलो द मेल्टिंग पॉइंट ऑफ अ मेटल. ह्याच्यामध्ये इट इज मेनली एम्प्लॉईड, म्हणजेच आपल्याला जसं आपण कॅल्सिनेशन मेनली एम्प्लॉईड केलं हायड्रेटेड ऑक्साईड करता, तसं इट इज मेनली एम्प्लॉईड फॉर द सल्फाईड ओव्हर्स. सल्फाईड ओव्हर्स करता रोस्टिंग केलं जातं. आता ज्यावेळेला हिट आउट करतात त्यावेळेला मॉइश्चर पण रिमूव्ह होतं. सल्फाईड ओव्हर्स आर पर्टिक्युलरली कन्व्हर्टेड इनटू द ऑक्साइड्स, इथं होलाटाईल इम्प्युरिटीज ह्या रिमूव्ह होतात आणि फ्री इम्प्युरिटीज लाईक सल्फर, आर्सेनिक, फॉस्फरस ह्या सुद्धा आपल्याला इन द फॉर्म ऑफ होलाटाईल ऑक्साइड्स लाईक SO2, AS2O3, P2O5 असं आपल्याला पर्टिक्युलरली काय होतं, रिमूव्ह होतात. म्हणजेच पर्टिक्युलर सल्फर विथ ऑक्सिजन, AS विथ ऑक्सिजन, फॉस्फरस विथ ऑक्सिजन हे आपल्याला बघायला मिळतं. मग तुम्हाला लीड सल्फाईड PbS, झिंक सल्फाईड ZnS किंवा कॉपर सल्फाईड Cu2S ह्यांच्याबरोबर ज्या वेळेला इन प्रेझेन्स ऑफ एअर म्हणजे ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट करतो
त्यावेळेला तुम्हाला झिंक ऑक्साईड किंवा लीड ऑक्साईड किंवा कॉपर ऑक्साईड विथ द रिलीज ऑफ अ सल्फर डायऑक्साईड हे आपल्याला बघायला मिळतं, हे लक्षात ठेवा. सो रिडक्शन म्हणजेच आपल्याला रोस्टिंग हे कॅरेक्टर हे आपल्याला बघायला मिळतं. समटाइम्स आपल्याला जर बघितलं तर सल्फाईड टेक्स प्लेस ऑन द पर्टिक्युलरली सल्फेट स्टेजमध्ये आपल्याला नेलं जातं, हे लक्षात ठेवा. म्हणजे PbS प्लस ट्वाईस O2 PbSO4 अँड ZnS प्लस ट्वाईस O2 ZnSO4 अशामध्ये सुद्धा आपल्याला ते घेतलं जातं. आणि बोथ कॅल्सिनेशन अँड रोस्टिंग हे जे बघितलं दे आर जनरली कॅरीड आउट इन अ रिव्हर्बरेटरी फर्नेसमध्ये केलं जातं. म्हणजेच कॅल्सिनेशन आणि रोस्टिंग जिथं स्ट्रॉंग हिटिंग आहे ते कॅरीड आउट केलं जातं रिव्हर्बरेटरी फर्नेस, हे लक्षात ठेवा. आणि इन केस ऑफ अ रोस्टिंग एअर होल्स आर प्रेझेंट इन अ रिव्हर्बरेटरी फर्नेस, हे जर लक्षात घेतलं तर तुम्हाला रोस्टिंग आणि कॅल्सिनेशन हा पार्ट बघायला मिळतं. मग डिफरन्स काय येतो कॅल्सिनेशन आणि रोस्टिंगमध्ये जर तुम्ही बघितलं, कॅल्सिनेशन ही प्रोसेस आहे. इट इज अ प्रोसेस कन्व्हर्टिंग ऑफ ओअर इंटू मेटॅलिक ऑक्साईड आयदर ऑर ॲब्सेन्स ऑफ आयदर लिमिटेड सप्लाय ऑफ एअर ऑर ॲब्सेन्स ऑफ एअरमध्ये ही स्ट्रॉंग हिटिंग केली जाते. रोस्टिंग इज द प्रोसेस वेअर कन्व्हर्जन ऑफ ओअर इंटू मेटॅलिक ऑक्साईड इन प्रेझेन्स ऑफ एक्सेस एअर स्ट्रॉंगली हिट आउट केलं जातं. ह्याच्यामध्ये कार्बोनेट्स अँड हायड्रेटेड ऑक्साईड्स म्हणजेच कॅल्सिनेशनमध्ये कार्बोनेट्स अँड हायड्रेटेड ऑक्साईड्स दे आर कन्व्हर्टेड इंटू मेटल ऑक्साईड्स आणि रोस्टिंगमध्ये सल्फाईड ओअर्स आर कन्व्हर्टेड इंटू पर्टिक्युलरली मेटल ऑक्साईड्समध्ये. कॅल्सिनेशन्समध्ये एक्सपल्शन ऑफ स्मॉल मॉलिक्युल्स लाईक H2O, CO2, SO2 and other chemical changes are going to take place. But in case of a roasting process, definite chemical changes like oxidation or chlorination हे आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून झिंक कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट विथ मॅग्नेशियम कार्बोनेट ह्यांना हिट आउट केलं तर आपल्याला कॅल्सिनेशन प्रोसेस बघायला मिळते. झिंक सल्फाईड, कॉपर सल्फाईड, लीड सल्फाईड म्हणजे PbS ह्याला हिट आउट केलं इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन तर तुम्हाला रोस्टिंग प्रोसेस हे बघायला मिळतं. हे सगळ्यात महत्त्वाचं पार्ट येतो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून द प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ मेटल ओके ही पर्टिक्युलरली क्रूड मेटलचं कन्व्हर्जन करत असताना आपल्याला ऑक्साईड फॉर्म्समध्ये बघायला मिळतं, कारण ऑक्साईड फॉर्म हा इझिली रिड्यूस होतो, हे लक्षात ठेवा. मग आता मेटल ऑक्साईड आपण जनरेट केले. आता मेटल ऑक्साईड जनरेट केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दीज मेटल ऑक्साईड अंडरगोज रिडक्शन म्हणजेच दे आर गोइंग टू बी रिड्यूस्ड बाय युझिंग अ सुटेबल रिड्युसिंग एजंट. सुटेबल रिड्युसिंग एजंट हे यूज केले जातात. मग तो कार्बन असेल, कोक असेल, कार्बन मोनॉक्साईड असेल, हे ना आपल्याला रिडक्शन प्रोसेस कॅरीड आउट केली जाते. मग डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ द ऑक्साईड and metal extraction we can use the particularly process like pyrometallurgy, hydrometallurgy and electrometallurgy. मग आता pyrometallurgy आपण बघितलं the process of extraction of a metal by heating the metal oxide with a suitable reducing agent. ओके म्हणजे थर्मल रिडक्शन और थर्मल डिकम्पोजिशन म्हणजेच प्रोसेस ऑफ extraction of a metal from its metal oxide by using a suitable reducing agent त्यालाच आपण pyrometallurgy म्हणतात, हे लक्षात ठेवा. Some metals they are easily reduced at a low temperature. Some metals they are with difficulty म्हणजे at a high temperature they undergoes reduction process and that's why आपल्याला different reducing agent like a carbon, like a hydrogen, like कोक, like पर्टिक्युलरली कोल हा यूज केला जातो, हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो. मग ह्यामध्ये सगळ्यात जी प्रोसेस आहे ज्याला आपण स्मेल्टिंग प्रोसेस म्हणतो, स्मेल्टिंग SMELTING. आता स्मेल्टिंग प्रोसेस ही पायरोमेटॅलर्जीचाच पार्ट आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे स्मेल्टिंगमध्ये काय प्रोसेस काय म्हटली जाते त्याची डेफिनेशन काय आहे. इट इज अ प्रोसेस
of extracting the impurities. It is a process of extracting the impurities from a molten metal. It is the process of extracting the impurities from a molten metal from its ore at a high temperature. The extraction of impurities from molten metal from its ore at a high temperature by using suitable flux and a reducing agent, okay, or a reducing agent such as carbon or charcoal or carbon monoxide, okay, then that process is called as smelting. The process of particularly metal oxide by reducing in presence of ore, in presence of a particular reड्युसिंग एजंट, त्याला आपण काय म्हणतो, स्मेल्टिंग म्हणतो. म्हणजे स्मेल्टिंग इज नथिंग बट अ प्रोसेस ऑफ एक्सट्रॅक्शन, ओके, प्रोसेस ऑफ एक्सट्रॅक्शन, प्रोसेस ऑफ एक्सट्रॅक्टिंग द इम्प्युरिटीज फ्रॉम अ मोल्टन मेटल फ्रॉम इट्स ओअर at a high temperature by using suitable flux and suitable reducing agent like charcoal, like carbon monoxide, like carbon dioxide. That is called as a smelting process. आता ह्या स्मेल्टिंग प्रोसेस मध्ये जर बघितलं, इन दिस प्रोसेस रोस्टेड ओर आर मिक्स्ड, रोस्टेड और कॅल्सिनेटेड ओर आर मिक्स्ड विथ कोक, कार्बन मोनॉक्साईड और कार्बन डायऑक्साईड ह्याच्याबरोबर मेल्ट केलं जातं आणि ते रिव्हर्बटरी फर्नेसमध्ये मेल्टिंग प्रोसेस कॅरीड आउट होते. कार्बन और कार्बन मोनॉक्साईड हे इनकम्प्लीट कंबशन कॅरीड आउट केलं जातं. कुणाचं? ऑक्साईड्सचं कॅरीड आउट केलं जातं. मग बघा तुम्ही, जर टीन ऑक्साईड SnO2 हा जर कार्बन बरोबर घेतला, म्हणजेच कार्बन हा रिड्युसिंग एजंट घेतला, तर तुम्हाला टेम्परेचर हे 1473 to 1573 केल्व्हिन हे आपल्याला बघायला मिळतं. किंवा फेरस ऑक्साईड Fe2O3 हे जर तुम्ही घेतलं, तर त्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड ह्याचं जर तुम्ही घेतला, तर तुम्हाला 823 हे केल्व्हिन टेम्परेचर यूज करावं लागतं. आणि हे जे फ्लक्स आपण पर्टिक्युलरली ॲड करतो, ते फ्लक्स हे इम्प्युरिटीज बरोबर, म्हणजेच गँग्यू पार्टिकल्स बरोबर काय होतात, रिॲक्ट करतात आणि इझिली फ्युजिबल स्लॅग तयार होतं, म्हणजे स्लॅग फॉर्मेशन तयार होतं. मग हे जे फ्लक्स आहेत, हे फ्लक्स आपल्याला ज्या इम्प्युरिटीज आहेत, कशामध्ये, मेटल ऑक्साईड्सच्या ज्या इम्प्युरिटीज आहेत त्याच्याबरोबर कंबाईन केलं जातात आणि इम्प्युरिटीज रिमूव्ह करून आपल्याला स्लॅग फॉर्मेशन तयार होतं. हे लक्षात ठेवा. मग फ्लक्स म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता आपण बघा की काय करतो, पर्टिक्युलरली जे एक्सट्रॅक्शन ऑफ अ मेटल फ्रॉम, एक्सट्रॅक्शन ऑफ इम्प्युरिटीज फ्रॉम इट्स मोल्टन मेटल, ओके, ॲट अ हाय टेम्परेचर बाय ॲडिंग फ्लक्स ऑर रिड्युसिंग एजंट, हे आपण करतो. आणि म्हणून बघा, मेटल ऑक्साईड, मग PbO असेल, ZnO असेल, SnO2 असेल, Fe2O3 असेल, Al2O3 असेल, CaO असेल, कुठलाही ऑक्साईड असेल, तर त्याला पर्टिक्युलरली हिट आउट केलं जातं, ओके, ॲट अ हाय टेम्परेचर 1473 to 1573 और 823 केल्व्हिन्सला हे हिट आउट केलं जातं. हे लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये ॲडिशन ऑफ अ फ्लक्स हे केल्यामुळं आपल्यामुळं लक्षात घ्या, ह्यामध्ये गँग्यू पार्टिकल्स हे रिमूव्ह होतात. हे लक्षात ठेवा. कोण आहेत? म्हणजेच आपण स्मेल्टिंग प्रोसेस ही कशी होते ही बघितली. मग त्यामध्ये फ्लक्स म्हणजे काय हा पार्ट येतो का? स्मेल्टिंगच्या डेफिनेशनमध्ये फ्लक्स हे कॅरेक्टर आलेलं आहे. मग फ्लक्स म्हणजे काय? ज्यावेळेला आपल्याला कॅल्सिनेटेड और रोस्टेड ओवर, ओके, कॅल्सिनेटेड और रोस्टेड ओवर हे ज्या वेळेला असतात, त्या रोस्टेड ओवर आणि कॅल्सिनेटेड ओवर, त्या the impurities from calcinated ore and roasted ore we have to remove by adding a particular chemical. तर त्या ज्या केमिकल्स ॲड करतो
ओके, त्यालाच आपण फ्लक्स म्हणतो. आणि हे काय करतं फ्लक्स? नॉन फ्युजिबल म्हणजे उडणारं, फ्युज्ड होऊन उडणारं किंवा बाहेर जाणारं जे आहे त्या फ्युजिबल इम्प्युरिटीज और अर्धी इम्प्युरिटीज ह्या रिमूव्ह केल्या जातात. म्हणून स्मेल्टिंगमध्ये काय होतं? रिडक्शन ऑफ अ केमिकल सबस्टन्स कॉल्ड ॲज अ फ्लक्स. ओके, मग फ्लक्स कुठला असतो? तर त्यामध्ये दोन प्रकारचे फ्लक्स असतात, एक ऍसिडिक फ्लक्स अँड बेसिक फ्लक्स. मग फ्लक्स काय करतं? फ्लक्स प्लस गँग्यू पार्टिकल्स म्हणजेच इम्प्युरिटीज इक्वल टू स्लॅग म्हणजेच फ्युजिबल प्रॉडक्ट तयार होतं. म्हणजेच आपल्याला जो फ्लक्स आहे इट इज गोइंग टू ऍड द इम्प्युरिटीज, ज्याला आपण गँग्यू म्हणतो, आणि त्याच्याबरोबरीनं जो प्रॉडक्ट तयार होतो तो स्लॅग फ्युजिबल प्रॉडक्ट ॲट अ हाय टेम्परेचरला, हे आपल्याला पर्टिक्युलरली कॉम्बिनेशन किंवा particularly flux is going to combine with the gangue particles at a high temperature and slag is going to be formed. मग तुम्ही जर बघितलं तर एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ कॉपर मध्ये पायराइट्स अँड सँड इज ॲडेड, म्हणजे सँड त्याच्यामध्ये ऍड केलं जातं. तर तो सँड जो आहे तो म्हणजेच SiO2 हा फ्लक्स म्हणून ऍड केला जातो. आणि गँग्यू पार्टिकल्स म्हणजे इम्प्युरिटीज असतात इन द फॉर्म ऑफ अ फेरस ऑक्साईड, ह्या रिमूव्ह केल्या जातात. म्हणजेच त्यालाच आपण स्लॅग FeSiO3 तयार होतं. तसंच कॅल्शियम कार्बोनेट हा किंवा कॅल्शियम ऑक्साईड बरोबर SiO2 ऍड केला की कॅल्शियम सिलिकेट असा आपल्याला स्लॅग तयार होतो. म्हणजेच SiO2 हा पर्टिक्युलरली फ्लक्स म्हणून ऍड केला जातो स्मेल्टिंग प्रोसेसमध्ये. मग त्या मगाशी सांगितल्याप्रमाणे देर आर 2 टाइप्स ऑफ इम्प्युरिटीज, एक ऍसिडिक फ्लक्स, बेसिक फ्लक्स, हे मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहेत. तर ऍसिडिक इम्प्युरिटीज जर असतील, म्हणजेच ऍसिडिक इम्प्युरिटीज असतील कशा? तर SiO2, P2O5 ह्या जर ऍसिडिक इम्प्युरिटीज असतील तर बेसिक फ्लक्स लाईक CaO, लाइमस्टोन, CaCO3, मॅग्नेसाइट, MgCO3 और हेमेटाइट Fe2O3 हे ऍड केलं जातं, हे लक्षात ठेवा. म्हणजे जर ऍसिडिक इम्प्युरिटीज लाईक SiO2 और P2O5 असं जर असेल तर लाईम CaO, लाइमस्टोन CaCO3, मॅग्नेसाइट MgCO3 आणि हेमेटाइट Fe2O3 हे ऍड केलं जातं. म्हणजेच SiO2 प्लस बेसिक फ्लक्स CaO जे CaSiO3 हे असं आपल्याला बघायला मिळतं. जर बेसिक इम्प्युरिटीज असतील तर कुठल्या बेसिक इम्प्युरिटीज? जर CaO, FeO, MgCO3 या अशा जर बेसिक इम्प्युरिटीज असतील तर SiO2 ह्याच्यासारखा म्हणजे सँड किंवा बोरॅक्स Na2B4O7 ह्याच्यासारखे आपल्याला पर्टिक्युलरली बेसिक फ्लक्स CaO, MgO ओके हे आपल्याला यूज केले जातात, हे लक्षात ठेवा. आणि हे धिस फ्लक्स ऍसिडिक फ्लक्स अँड बेसिक फ्लक्स. मग ऍसिडिक फ्लक्स कुठले कुठले येतात? तर तुम्हाला पर्टिक्युलरली ऍसिडिक फ्लक्समध्ये SiO2, Na2B4O7, MgO ह्यासारखे ऍसिडिक फ्लक्स येतात. बेसिक फ्लक्स कुठले येतात? तर CaO, CaCO3, MgCO3, Fe2O3 हे बेसिक फ्लक्स हे ऍसिडिक इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्याकरता आणि ऍसिडिक फ्लक्स बेसिक इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्याकरता आपल्याला यूज होतात, हे लक्षात ठेवा. ओके, मग दिस फ्लक्स आर व्हेरी मच इम्पॉर्टंट पार्ट टू रिमूव्ह द इम्प्युरिटीज फ्रॉम रोस्टेड और कॅल्साइन ओव्हर्स पासून हे बघायला मिळतात. मग हे जे न्यूट्रल कंपाऊंड जे आहेत, न्यूट्रल फ्लक्स जे आहेत, न्यूट्रल कंपाऊंड, न्यूट्रल फ्लक्स हे सुद्धा काय काय वेळेला ऍड केले जातात. का ऍड केले जातात? तर टू डिक्रीज द मेल्टिंग पॉइंट्स ऑफ अ मेटल ऑक्साईड. मेटल ऑक्साईडचा मेल्टिंग पॉइंट डिक्रीज करण्याकरता काय काय न्यूट्रल कंपाऊंड म्हणजेच न्यूट्रल फ्लक्स हे ऍड केले जातात. तर न्यूट्रल फ्लक्सचं एक्झाम्पल म्हणजे CaF3, क्रायोलाइट ज्याला आपण Na3AlF6 म्हणतो किंवा KF हे असे कंपाऊंड ऍड केले जातात. इथं मेल्टिंग पॉइंट डिक्रीज करण्याकरता हे केमिकल कंपाऊंड्स म्हणजेच न्यूट्रल फ्लक्स ऍड केले जातात, हे लक्षात ठेवा. मग ह्याच्यामध्ये पर्टिक्युलरली स्लॅग म्हणजे काय? तर स्लॅग इज नथिंग बट अ वेस्ट प्रॉडक्ट. स्लॅग इज नथिंग बट अ वेस्ट प्रॉडक्ट फॉर्म बाय
the combination of a flux and gangue particles. Okay, slag is nothing but a waste product which is formed by a combination of a flux and gangue particles is nothing but a slag, and slag is an infusible product and which is going to be produced or obtained in a smelting process. It is going to be produced or obtained in a smelting process. मग slag कसा आहे? slag is a light material and insoluble in a molten metal. slag is a light material, म्हणजे लाइटर इन कॅरेक्टर, वजनानं हलका आहे. slag is a light in particularly light material and insoluble in a molten metal. molten metal मध्ये ते insoluble आहे. That is number 1. Number 2, slag prevents oxidation of a molten metal. Okay, slag prevents oxidation of a molten metal by air, and it forms a separate layer above the molten metal. It forms a separate layer above the molten metal, so you can easily separate slag and molten metal easily. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो जो आपण पायरोमेटॅलर्जी मध्ये जे आपल्याला स्मेल्टिंग प्रोसेस इन प्रेझेन्स ऑफ अ फ्लक्स अँड इन प्रेझेन्स ऑफ अ रिड्युसिंग एजंट हे कॅरीड आउट करतो. मग फ्लक्स म्हणजे काय की फ्लक्स इज नथिंग बट दॅट कंपाऊंड विच कॅन रिमूव्ह द इम्प्युरिटीज, इनफ्युजिबल इम्प्युरिटीज लाईक गँग्यू पार्टिकल्स हे रिमूव्ह केलं जातं आणि ह्या गँग्यू पार्टिकल बरोबर कंबाईन होतो, त्याला आपण फ्लक्स म्हणतो. आणि फ्लक्स प्लस गँग्यू पार्टिकल्स त्याला स्लॅग म्हणतो. 3 प्रकारचे आपल्याला पर्टिक्युलरली फ्लक्स बघायला मिळतात. ऍसिडिक फ्लक्स, बेसिक फ्लक्स, न्यूट्रल फ्लक्स हे आपण बघितलं. ऍसिडिक फ्लक्सची नावं पर्टिक्युलरली नावं जर बघितली ऍसिडिक फ्लक्सची तर सँड SiO2, Na2B4O7 ज्याला आपण बोरॅक्स म्हणतो, MgO हे सगळे काय येतात आपल्याला पर्टिक्युलरली ऍसिडिक फ्लक्स म्हणून आपल्याला कॅरेक्टर बघायला मिळतात. हे लक्षात ठेवा. SiO2 अँड बोरॅक्स, नॉट MgO. बट बेसिक फ्लक्स कुठले येतात? CaO, MgO, CaCO3, MgCO3 हे सगळे आपल्याला बेसिक फ्लक्स म्हणून येतात. आणि न्यूट्रल फ्लक्स जे आहेत ते CaF2, Na3AlF6 किंवा KF हे न्यूट्रल फ्लक्स म्हणून यूज केले जातात. हे डोक्यात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो, हा इम्पॉर्टंट कॅरेक्टर येतो. मग ही जे कॅल्सिनेशन किंवा रोस्टिंग ही प्रोसेस कॅरीड आउट केली जाते त्याला आपण रिव्हर्बटरी फर्नेस म्हणतो. मग आता ही रिव्हर्बटरी फर्नेस किंवा रिफ्रॅक्टरी फर्नेस किंवा रिव्हर्बटरी फर्नेस किंवा रिफ्रॅक्टरी फर्नेस, तर त्याच्याकरता जे मटेरियल यूज केलं जातं हे लक्षात ठेवा. फर्नेस इज म्हणजेच जी रिव्हर्बटरी फर्नेस आहे ती लाईन्ड विथ रिफ्रॅक्टरी मटेरियल्स, रिफ्रॅक्टरी मटेरियल्सनं लाईन केले जाते. म्हणजे आतून लाइनिंग ऑफ अ रिफ्रॅक्टरी फर्नेस मटेरियलनं यूज केलं जातं. द सबस्टन्स किंवा जे कॅल्सिनेशन किंवा रोस्टिंग केलं जातं ॲट अ हाय टेम्परेचर. ओके, सो विदाउट मेल्टिंग दॅट मटेरियल शुड बी becomes a soft. So impurities present in this ore, okay, मग ते पर्टिक्युलरली ऍसिडिक असतील किंवा बेसिक असतील. सो ऍसिडिक रिफ्रॅक्टरीज लाईक सिलिका, क्वार्ट्ज अँड स्टोन आर युज्ड. आणि जर बेसिक एन्व्हायरमेंटमध्ये असेल तर लाईम, डोलामाइट, मॅग्नेसाइट हे तुम्हाला यूज केलं जातं. किंवा न्यूट्रल रिफ्रॅक्टरीज म्हणजेच ग्रॅफाइट, क्रोमाइट, बोन ॲश हे पण आपल्याला यूज केलं जातं. किंवा सेमी न्यूट्रल रिफ्रॅक्टरीज लाईक फायर क्ले हा सुद्धा यूज केला जातो. आणि म्हणून जे रिफ्रॅक्टरी मटेरियल म्हणजेच तुम्हाला ऍसिडिक इम्प्युरिटीज आणि बेसिक इम्प्युरिटीज म्हणजेच ऍसिडिक रिफ्रॅक्टरीज सिलिका, क्वार्ट्ज, सँड, स्टोन हे आपल्याला बघायला मिळतं. राजानो हे लक्षात ठेवा. आणि तसंच आपल्याला जर बेसिक रिफ्रॅक्टरीज असतील तर लाईम, डोलॅमाइट, मॅग्नेसाइट हे यूज केलं जातं. आणि न्यूट्रल रिफ्रॅक्टरीज लाईक ग्रॅफाइट, क्रोमाइट, बोन ॲश हे पण बघायला मिळतं. आणि सेमी न्यूट्रल लाईक फायर क्ले हे सुद्धा आपल्याला ॲड केलं जातं. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपल्याला बघायला मिळतो कुणाच्या बाबतीत तर पायरोमेटॅलर्जीच्या कॅरेक्टर्समध्ये स्मेल्टिंग ही प्रोसेस कॅरीड आउट करताना
हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो. मग पुढचा येतो हायड्रोमेटॅलर्जी. हायड्रोमेटॅलर्जी इज नथिंग बट अ लिचिंग प्रोसेस. ह्या प्रोसेसमध्ये काय होतं, एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ मेटल बाय डिझॉल्विंग ओव्हर इन अ सुटेबल केमिकल रिएजंट. तो ओव्हर डिझॉल्व्ह होतो आणि इम्प्युरिटीज आर इनसोल्युबल, त्यालाच आपण हायड्रोमेटॅलर्जी म्हणतो. मग आपण लिचिंगमध्ये पर्टिक्युलरली Al2O3 विथ NaOH, Al2O3 विथ Na2CO3 आणि पर्टिक्युलरली Ag2S सिल्वर सल्फाईड आणि किंवा गोल्ड सल्फाईड हे आपल्याला KCN किंवा NaCN बरोबर ते आपण बघितलेले आहे. त्या ऑलरेडी कॅरेक्टर्स मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. तिथं सायनो कॉम्प्लेक्स तयार होतं. सायनो कॉम्प्लेक्स नंतर झिंक रिप्लेसमेंटला, डिस्प्लेसमेंटला यूज केला जातो आणि प्रेसिपिटेशन आपल्याला बघायला मिळतं झिंकचं आणि मॅग्नेशियमचं, आणि सेटल डाऊन सिल्वर सेपरेट होतो किंवा गोल्ड सेपरेट होतं हे आपण बघितलं. त्याच्यानंतर पुढचं येतं इलेक्ट्रोमेटॅलर्जी. आता इलेक्ट्रोमेटॅलर्जी म्हणजेच काय, द प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ मेटल बाय ए इलेक्ट्रोलायटिक प्रोसेस इज कॉल्ड एज अ इलेक्ट्रोमेटॅलर्जी. आता ह्या इलेक्ट्रोमेटॅलर्जीमध्ये इलेक्ट्रोलायटिक कंडिशन्समध्ये प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ अ मेटल बाय इलेक्ट्रोलायसिस प्रोसेसनं केलं जातं. म्हणजेच जर सोडियम एक्स्ट्रॅक्ट करतो आपण NaCl पासून, ज्याला आपण डाऊन सेल्स असं म्हटलं जातं, मग काय होतं, NaClचं आयोनायझेशन केलं म्हणजेच NaClचं सोल्युशन आपल्याला एका कंटेनरमध्ये आपल्याला पर्टिक्युलरली ॲड केलं जातं. ओके, सोल्युशन त्याच्यामध्ये 2 रॉड, एक कॅथोड आणि एक ॲनोड म्हणून आपल्याला हे होतं. कॅथोडमध्ये डिपॉझिशन होतं NAचं आणि ॲनोडवरती क्लोरीनचं डिपॉझिशन होतं, हे लक्षात ठेवा. आणि हे बहुतेक ग्रॅफाईट रॉड हे असतात, कारण का इनर्ट रॉड हे यूज केले जातात पर्टिक्युलरली कॅथोड आणि ॲनोड म्हणून. ओके, कारण का हे इनर्ट रॉड दे आर नॉट गोइंग टू रिॲक्ट विथ डिपॉझिटरी मटेरियल लाईक सोडियम, क्लोरीन. त्याच्याकरता हे आपल्याला पर्टिक्युलरली इलेक्ट्रोलायटिक प्रोसेसमध्ये आपल्याला हे कॅरेक्टर्स यूज केलं जातं. जसं तुम्ही NaClचं Na आणि Clचं पर्टिक्युलरली इलेक्ट्रोलायसिस प्रोसेसनं एक्स्ट्रॅक्शन होतं, तसं MgCl2, KCl किंवा Na3AlF6 ह्यासारख्यांचं सुद्धा आपल्याला कन्व्हर्जन कॅरेक्टर्स बघायला मिळतात. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट पर्टिक्युलरली इलेक्ट्रोमेटॅलर्जी किंवा इलेक्ट्रिकल रिडक्शन्स कॅरेक्टर्समध्ये आपल्याला बघायला मिळतो, हे लक्षात घ्या. आता पर्टिक्युलरली 1-2-3 गोष्टी तुम्हाला ज्या मला सांगायच्या आहेत, ह्या म्हणजेच थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स ऑफ मेटॅलर्जी हे सोडून आपल्याला पुढचा जो पार्ट येतो, तर त्यामध्ये पहिल्यांदा रिडक्शन ऑफ हायड्रोजन हे कॅरिड आउट केलं जातं टंगस्टन ऑक्साईडनं. म्हणजे WO3 प्लस थ्राईस H2 हे आपण केलं की टंगस्टन हा आपल्याला बाय हायड्रोजन, म्हणजे टंगस्टन ऑक्साईड हे हायड्रोजन बरोबर डायरेक्ट रिॲक्ट केलं की टंगस्टन तुम्हाला बघायला मिळतो. तसंच मॉल्बिडियम सुद्धा हायड्रोजन बरोबर रिॲक्शन्स केली की तो रिडक्शन कॅरेक्टर येतं. म्हणजे WO3 प्लस थ्राईस H2 हिट आउट केलं की तुम्हाला W म्हणजे टंगस्टन आणि थ्राईस H2O बघायला मिळतं. तसंच MO2O3 मॉल्बेडियम ऑक्साईड विथ थ्राईस H2 केलं की ट्वाईस MO म्हणजे मॉल्बिडियम हे आपल्याला तयार होतं. त्यालाच रिडक्शन बाय हायड्रोजन प्रोसेस म्हणतात. आता ॲल्युमिनियम रिडक्शन मेथड हे आपण बघतो. त्याला आपण ॲल्युमिनोथर्मी किंवा गोल्ड स्कीमॅटिक थर्माइट प्रोसेस. बघा, हा ॲल्युमिनियम रिडक्शन मेथड ज्याला ॲल्युमिनोथर्मी किंवा गोल्ड स्कीमॅटिक थर्माइट प्रोसेस असं म्हटलं जातं. आता ह्या प्रोसेसमध्ये काय होतं, रिडक्शन ऑफ मेटल ऑक्साईड इज कॅरिड आउट विथ हिटिंग ऑफ ॲल्युमिनियम बरोबर त्याचं हिट आउट केलं जातं. म्हणजे मेटल्स विच कॅनॉट बी रिड्युस्ड बाय कार्बन, जे मेटल कार्बननं रिड्यूस होत नाहीत असे कुठले मेटल ऑक्साईड्स आहेत, तर TiO2, Cr2O3, Mn3O4 म्हणजेच टिटॅनियम ऑक्साईड, क्रोमियम ऑक्साईड और मँगेनीज ऑक्साईड हे आपल्याला
पर्टिक्युलरली म्हणजेच कार्बननं जे रिड्यूस होत नाहीत ते तुम्ही ॲल्युमिनियमनं रिड्यूस करता, त्यालाच ॲल्युमिनोथर्मी और गोल्ड स्कीमॅटिक थर्माइट प्रोसेस म्हणतात. मग तुम्ही Cr2O3 क्रोमियम ऑक्साईड प्लस ट्वाइस Al इक्वल टू ट्वाइस Cr प्लस Al2O3 अँड हीट रिमूव्ह होते, हे लक्षात ठेवा. म्हणजे Cr2O3 प्लस ट्वाइस Al इक्वल टू Cr ट्वाइस Cr प्लस Al2O3 हीट जनरेट होतं. किंवा जर तुम्ही Mn3O4 घेतला म्हणजे थ्राइस Mn3O4 प्लस 8Al इक्वल टू 4Al2O3 प्लस 9Mn आणि हीट अशी बाजूला पडते, त्यालाच आपल्याला ॲल्युमिनोथर्मी हे प्रोसेस बघायला मिळतात. आता ह्या प्रोसेसमध्ये काय होतं, लार्ज अमाऊंट ऑफ हीट इज इव्हॉल्व्ड सो दॅट मेटल इज ऑब्टेन्ड इन अ लिक्विड स्टेट. High amount of heat is involved, so metal which is going to be obtained in a liquid state. So molten iron produced as a result of a thermite process, हे लक्षात ठेवा. And they are going to broken in a various parts of a very heavy articles. So this process is called, म्हणजेच जे हीट जनरेट होते ती जनरेटमुळं आपल्याला मोल्टन कॅरेक्टर हे बघायला मिळतं. मोल्टन लिक्विड स्टेटमध्ये ते आपल्याला मेटल्स ऑब्टेन होतात. आणि म्हणून ज्यावेळेला तुम्ही आयर्न हे वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये यूज करतो त्यावेळेला मोल्टन आयर्न म्हणजेच ही थर्माइट प्रोसेस यूज केली जाते. त्याला ब्रोकन इनटू पीसेस केलं जातं मोल्टन कंडिशनमध्ये, मग त्याला वेल्डिंग करून आर्टिकल्स तयार केले जातात, ज्याला आपण गल्डर्स म्हणतो, रेल्वे ट्रॅक म्हणतो. ते तयार करण्याच्या प्रोसेसलाच थर्माइट वेल्डिंग असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. ओके, आता हे थर्माइट वेल्डिंग जे केलं जातं इट इज अ मिक्सचर ऑफ आयर्न ऑक्साईड आणि ॲल्युमिनियम पावडर. ह्यामध्ये थर्माइट वेल्डिंग केलं जातं आयर्न ऑक्साईड विथ ॲल्युमिनियम पावडर. त्याचा रेशो येतो 3:1 आणि त्या प्रोसेसला नाव येतं थर्माइट प्रोसेस असं म्हटलं जातं. परंतु मिक्सचर ऑफ Mg पावडर आणि BaO2 ह्याला इग्निशन पावडर म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. मिक्सचर ऑफ Mg पावडर आणि BaO2 ला इग्निशन पावडर म्हटलं जातं. आणि हे ड्युरिंग स्टार्ट प्रोसेस, ज्या वेळेला आपण ही प्रोसेस ॲल्युमिनोथर्मी किंवा गोल्ड स्कीमॅटिक थर्माइट प्रोसेस केलं त्यावेळेस स्टार्टमध्ये म्हणजे थर्माइट वेल्डिंगला करत असताना हे यूज केलं जातं. लक्षात घ्या, गोल्ड स्कीमॅटिक थर्माइट प्रोसेस, ॲल्युमिनोथर्मी म्हणजेच टिटॅनियम ऑक्साईड, क्रोमियम ऑक्साईड और मँगेनीज ऑक्साईड ह्यांच्यासारखे जे प्रॉडक्ट आहेत जे इझिली रिड्यूस होत नाहीत कार्बननं, ते ॲल्युमिनियमनं केले जातात. आणि ह्यामध्ये हीट लार्ज अमाऊंटमध्ये इव्हॉल्व्ह होते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मोल्टन आयर्नचे आपण ज्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर्स तयार करतो त्यावेळेला हे ॲट अ हाय टेम्परेचर म्हणजेच ॲट अ हीट हे आपल्याला थर्माइट प्रोसेस करून आपल्याला वेगवेगळे ब्रोकन पीसेस तयार केले जातात आणि त्याचं वेल्डिंग करून डिफरंट आर्टिकल्स तयार केले जातात. आता ह्या थर्माइट वेल्डिंगमध्ये आपल्याला आयर्न ऑक्साईड आणि ॲल्युमिनियम पावडरचं 3:1 रेशोनं आपल्याला पर्टिक्युलरली मिक्सचर, थर्माइट वेल्डिंगचं मिक्सचर तयार केलं जातं, त्याला थर्माइट म्हणतात. परंतु ज्यावेळेला Mg पावडर आणि BaO2चं मिक्सचर होतं त्याला इग्निशन पावडर म्हटलं जातं. म्हणजेच हे थर्माइट वेल्डिंगला प्रोसेस स्टार्ट करायला अगोदर इग्नाइट वेल्डिंग सुद्धा केलं जातं किंवा इग्निशन पावडर ही यूज केली जाते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ही ॲल्युमिनोथर्मी आणि गोल्ड स्कीमॅटिक कॅरेक्टर हे इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे इथं हीट इव्हॉल्व्ह होते स्मेल्टिंगमध्ये, कॅल्सिनेशनमध्ये, रोस्टिंगमध्ये, थर्माइट वेल्डिंगमध्ये हीट कॅरेक्टर हे इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवा. तसंच रिडक्शन बाय अदर मेटल्स म्हणजेच बेरियम ऑक्साईड असेल तर बेरियम ऑक्साईड, टिटॅनियम ऑक्साईड. आता बेरियम ऑक्साईड हा Mgनं काय होतो, रिड्यूस होतो. म्हणजे B2O3 प्लस थ्राइस Mg केलं तर MgO आणि ट्वाइस B आपल्याला बघायला मिळतं. म्हणजेच B2O3 हा बेरियम ऑक्साईड आपल्याला बघायला मिळतो, हे लक्षात ठेवा. तसंच TiO2 प्लस 4Na तर Ti आणि Na2O तयार होतं. तसंच TiCl4 प्लस ट्वाइस Mg
Ti प्लस MgCl2 तयार होतं, किंवा VCl4 व्हॅनेडियम क्लोराईड विथ ट्वाईस Mg व्हॅनेडियम आणि MgCl2 असे पण प्रॉडक्ट तयार होतात. हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला माहिती असले पाहिजेत. हे JEE आणि नीटचं कॅरेक्टर आहे. म्हणजे पहिला सांगितला B2O3 प्लस Mg, बोरॉन B आणि MgO तयार होतं. TiO2 प्लस Na, Ti प्लस Na2O तयार होतं. TiCl4 प्लस Mg, Ti प्लस MgCl2 तयार होतं. VCl4 प्लस Mg, V प्लस MgCl2 हे कॅरेक्टर तयार होतं. हे लक्षात ठेवा, हा सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्वाचा पार्ट येतो. हे लक्षात ठेवा. आणि मग तुम्हाला सगळ्यात महत्वाचे ज्या कॅरेक्टर्स येतात त्यामध्ये म्हणजेच कॅल्सिनेशन, रोस्टिंग, स्मेल्टिंग, ओके, ह्या कॅरेक्टर्समध्ये हीट कॅरेक्टर येतं. आणि हीट म्हटलं की थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स म्हणजे थर्मोडायनॅमिक प्रोसेस म्हणजेच इथं गिब्स फ्री एनर्जी, ओके, तुम्हाला नंतर एक्झोथर्मिक प्रोसेस किंवा एंडोथर्मिक प्रोसेस आणि पर्टिक्युलरली म्हणजेच एन्थाल्पी, एन्ट्रॉपी आणि गिब्स फ्री एनर्जी ह्या तिन्ही कॅरेक्टर्स आपल्याला ह्या मेटॅलर्जिकल प्रोसेसमध्ये, कारण हीट इज गोइंग टू बी इव्हॉल्व्ड अँड देअर इज अ कन्व्हर्जन फ्रॉम ओअर टू मेटल ऑक्साईड, तिथं सुद्धा आपल्याला हीट, स्ट्रॉंग हिटिंग म्हणलंय. स्मेल्टिंगमध्ये सुद्धा स्ट्रॉंग हिटिंग कॅरेक्टर आहे. म्हणजे जिथे जिथं हिटिंग कॅरेक्टर आहे, मग तर स्मेल्टिंग असू दे, ॲल्युमिनोथर्मी असू दे, किंवा रिडक्शन बाय हायड्रोजन असू दे, किंवा रिडक्शन बाय अदर मेटल्स असू दे, इथं आपल्याला पर्टिक्युलरली हिटिंग हा इम्पॉर्टंट कॅरेक्टर येतं. हे डोक्यात ठेवा. आणि म्हणून इथं थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स ऑफ मेटॅलर्जी हा महत्वाचा कॅरेक्टर बघायला मिळतं. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात इम्पॉर्टंट आणि मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टर थर्मोडायनॅमिक प्रोसेस. त्याच्याबरोबरीच आपल्याला इलिंघम डायग्रॅम हा महत्वाचा कॅरेक्टर्स बघायला लागतं. हे लक्षात ठेवा. आता हे जे इलिंघम डायग्रॅम्स आहे किंवा थर्मोडायनॅमिक प्रोसेस आहे, ही जी प्रोसेस आहे ही कशा पद्धतीनं आपल्याला करता येते, कसं हे करता येतं, तर ह्याच्यामध्ये आपण एक प्रिन्सिपल्स हे आपल्याला बघायचे आहेत. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात इम्पॉर्टंट कॅरेक्टर म्हणजेच आपल्याला जे थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स जे आहेत ते बघायचे आहेत. आता थर्मोडायनॅमिक प्रोसेस म्हणजेच थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स हे मी तुम्हाला एक्सप्लेन करत असताना तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच लक्षात घ्या की इथं हीट इव्हॉल्व्ह होते स्मेल्टिंगमध्ये, कॅल्सिनेशनमध्ये, रोस्टिंगमध्ये. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच आहे. मग इथं आपल्याला पर्टिक्युलरली इलिंघम डायग्रॅम त्याचा पर्टिक्युलरली सिग्निफिकन्स काय, त्याचे फीचर्स काय आहेत हे आपल्याला बघायचं आहे. आणि थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स हे मेटॅलर्जीचे सुद्धा आपल्याला बघायचे आहेत. त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन पहिल्यांदा करेन आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं पर्टिक्युलरली इलिंघम डायग्रॅमचा ग्राफ हा सुद्धा तुम्हाला मी पाठवेन. हे लक्षात ठेवा. आता पहिला जो पार्ट येतो थर्मोडायनॅमिक प्रिन्सिपल्स मधला पहिला पॉइंट काय आहे की थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन्स इट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट अँड मस्ट इन अ मेटॅलर्जिकल प्रोसेस because the extraction of a metal from its metal oxides by using reduction process and reducing agent or flux like carbon and suitable agent reducing agent we have to used, and hence there is a thermodynamic property called a free energy which is represented by G. हे इम्पॉर्टंट कॅरेक्टर येतं. कारण मेटॅलर्जिकल प्रोसेस हे आपल्याला ज्या वेळेला कॅरीड आउट होतो तिथं थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन हे इम्पॉर्टंट आहे. कारण का थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन व्हाय इट इज इम्पॉर्टंट, बिकॉज एक्सट्रॅक्शन ऑफ अ मेटल फ्रॉम इट्स अ मेटल ऑक्साइड we have to use the reducing agent like a carbon monoxide or a carbon dioxide or a coke and other chemicals we are going to use here. Okay, so there is a thermal decomposition is going to take place. Thermal decomposition means breaking
breaking of a chemical substance. Thermal decomposition takes place. That's why thermodynamic consideration is a very important criteria or a consideration with this calcination or a roasting or a metallurgical process. So here first parameters of a thermodynamic property or a thermodynamic property which is related to free energy represented by the symbol G. Why it is a free energy? तर तुम्हाला बघा थर्मोडायनामिक्स मध्ये मी सांगितलंय फ्री एनर्जी इज नथिंग बट मॅक्झिमम अमाउंट ऑफ एनर्जी अवेलेबल विथ द सिस्टीम विच कॅन कन्व्हर्ट्स इनटू युजफुल वर्क, त्याला आपण फ्री एनर्जी म्हणतो. मग आता इथं कॅल्सिनेशन असेल, रोस्टिंग असेल, ॲल्युमिनोथर्मी असेल, ह्यामध्ये आपण ज्यावेळी ते रिॲक्शन्स कॅरीड आउट करतो ती एक सिस्टीम झाली. त्या सिस्टीम मधून हीट बाहेर पडती, म्हणजेच मेटॅलर्जिकल प्रोसेसमध्ये हीट कॅरेक्टर आहे आणि हीट म्हणजेच थर्मोडायनॅमिक प्रोसेस आहे. थर्मोडायनॅमिक प्रोसेस म्हणजेच मेटॅलर्जिकल प्रोसेस इज नथिंग बट अ थर्मोडायनॅमिक कॅरेक्टर आणि त्यामध्ये हीट इव्हॉल्व्ह आहे, म्हणजेच हीट म्हणजेच एनर्जी. आणि म्हणून एनर्जी ऑफ द सिस्टीम दॅट इज अ मॅक्झिमम एनर्जी अवेलेबल विथ द सिस्टीम विच इज कन्व्हर्टेड ओके और अवेलेबल फॉर द कन्व्हर्जन पर्पज मॅक्झिमम अमाऊंट दॅट इज कॉल्ड ॲज अ फ्री एनर्जी म्हटलं जातं. मग ही जी रिॲक्शन आहे in a thermodynamic process the reactions, particularly the condition is that the free energy change must be a negative. So इथं डेल्टा जी हा निगेटिव्ह असला पाहिजे तरच ही स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणून समजली जाते. म्हणजे मेटॅलर्जिकल प्रोसेस इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस व्हेन डेल्टा जी इज निगेटिव्ह. ओके, हे लक्षात ठेवा. सो दिस फ्री एनर्जी चेंज वी कॅन कॅल्क्युलेट by using the mathematical expression delta G equal to delta H minus T delta S. Delta G म्हणजे change in Gibbs free energy, delta H change in enthalpy, delta S change in entropy and T is the temperature. By this equation we can evaluate the delta G character. ओके, हे लक्षात ठेवा. मग आता कन्व्हर्जन कुणाचं करतोय आपण? मेटल ऑक्साईड म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड ओव्हर मेटल ऑक्साईडचं कन्व्हर्जन मेटलमध्ये करतोय, हे लक्षात ठेवा. म्हणजेच इथं आपल्याला डेल्टा जी ची व्हॅल्यू काढत असताना म्हणजे लेफ्ट हँड साईडची रिॲक्शन आणि राईट हँड साईडची रिॲक्शन हे दोन्हीही कन्सिडर केलं तर आपल्याला राईट हँडला प्रॉडक्ट मिळणार आहे, लेफ्ट हँडला रिॲक्टंट असणार आहेत. म्हणजेच डेल्टा जी इज इक्वल टू जी प्रॉडक्ट मायनस जी रिॲक्टंट असं येईल. आणि एन्थाल्पी मध्ये सुद्धा काय होईल? एच प्रॉडक्ट मायनस एच रिॲक्टंट येईल. आणि डेल्टा एस मध्ये सुद्धा चेंज इन एन्ट्रॉपी एस प्रॉडक्ट मायनस एस रिॲक्टंट म्हणजे डेल्टा एस इज नथिंग बट एस प्रॉडक्ट मायनस एस रिॲक्टंट. डेल्टा जी इज नथिंग बट जी प्रॉडक्ट मायनस जी रिॲक्टंट आणि डेल्टा एच इज नथिंग बट एच प्रॉडक्ट मायनस एच रिॲक्टंट. असे तुम्हाला आपल्याला इक्वेशन्स मध्ये डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस हे मधून डेल्टा जी ची व्हॅल्यू इव्हॅल्युएट आणि ती सुद्धा निगेटिव्ह येण्याकरता ज्या वेळेला आपण करतो कॅल्क्युलेट करतो त्यावेळेला ह्या कॅरेक्टर्स महत्वाच्या येतात. आणि टेम्परेचर कारण शेवटी हीट इव्हॉल्व्ह आहे हे लक्षात ठेवा. मग आता हीट इव्हॉल्व्ह असेल तर फॉर दिस रिॲक्शन काय असलं पाहिजे? म्हणजेच मेटॅलर्जिकल प्रोसेसमध्ये रिॲक्शन्समध्ये डेल्टा जी हा निगेटिव्ह आहे, तसंच डेल्टा एच इज निगेटिव्ह. कारण तुम्ही मेटल ऑक्साईडची रिॲक्शन्स कॅरीड आउट करत असताना इन प्रेझेन्स ऑफ एअर म्हणतो, म्हणजेच ऑक्सिजन, म्हणजेच ती कंबशन आहे. हिअर इन दिस मेटॅलर्जिकल प्रोसेस डेल्टा एच इज निगेटिव्ह बिकॉज कंबशन प्रोसेस अँड ऑल कंबशन प्रोसेस आर exothermic in character, therefore delta H is negative. That is number 2 part. Here delta S is also negative. Delta S is also negative because O2 is converted म्हणजेच oxygen is converted into metal oxide. metal oxide म्हणजेच आपल्याला डेल्टा एस निगेटिव्ह काय तर कारण ऑक्सिजन गॅस आहे, मेटल ऑक्साईड बरोबर तर कंबाईन होतो, म्हणजेच काय होतं? डिसऑर्डर त्याची कमी होते, रँडमनेस कमी होतो, मेटल ऑक्साईड बरोबर तयार होतो त्यावेळेला आणि म्हणून डेल्टा एस निगेटिव्ह येतो. अँड
at a low temperature of a metallurgical process, delta G may be a negative and it increases with the increase in temperature. म्हणजे डेल्टा जी हा इन्क्रीज होत जातो, इन्क्रीज इन टेम्परेचर विथ पॉझिटिव्ह कॅरेक्टर ऑल्सो. हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस घेतला, तुमचा डेल्टा एस निगेटिव्ह येणार आहे. मग टेम्परेचर जर वाढवत गेलं तर टी डेल्टा एस ची व्हॅल्यू ही लो टेम्परेचरला राजानो निगेटिव्ह असणार आहे, परंतु हाय टेम्परेचरला काय होईल, टी डेल्टा एस बिकम्स अ पॉझिटिव्ह आणि विच इज ग्रेटर दॅन डेल्टा एच व्हॅल्यू येईल, म्हणून डेल्टा जी पॉझिटिव्ह येईल. हे लक्षात ठेवा, कारण का डेल्टा एच हा निगेटिव्ह आहे, मायनस डेल्टा एस सुद्धा निगेटिव्ह येणार आहे, परंतु मायनस टी डेल्टा एस मायनस मायनस प्लस होईल आणि टी डेल्टा एस ची व्हॅल्यू ही डेल्टा एच निगेटिव्ह व्हॅल्यू पेक्षा ज्या वेळेला जास्त येईल त्यावेळी डेल्टा जी हा पॉझिटिव्ह येईल. हे डोक्यात ठेवा. आणि म्हणून मी काय सांगितलं, डेल्टा एच इज निगेटिव्ह ड्यू टू combustion process and combustions are exothermic in character. Delta S is also negative because oxygen is converted into the metal oxide. म्हणून तिथं रँडमनेस कमी येतो, म्हणून डेल्टा एस म्हणजे एंट्रॉपी कमी येते, म्हणून डेल्टा एस इज निगेटिव्ह. देअरफॉर डेल्टा जी मे बी अ निगेटिव्ह at a low temperature but at a high temperature it becomes a positive. मग कन्सिडर केलं फॉर्मेशन ऑफ अ मोनॉक्साइड from a carbon monoxide. Consider of a formation of a monoxide from a carbon. So काय करतो आपण, twice C plus O2 is equal to twice CO ही रिएक्शन बघायला मिळेल. Twice C plus O2 is equal to twice CO means formation of a carbon monoxide. आता in this reaction delta H is negative, कारण का एक्झोथर्मिक आहे, कंबशन प्रोसेस आहे, म्हणून आपल्याला एक्झोथर्मिक डेल्टा H इज निगेटिव्ह. बट डेल्टा एस इज अ पॉझिटिव्ह, डेल्टा एस इज अ पॉझिटिव्ह येणार आहे. लक्षात घ्या, डेल्टा एस पॉझिटिव्ह काय येणार आहे, तर सीओ आणि O2 मध्ये जर तुम्ही व्हॉल्यूम ऑफ गॅस बघितला तर सीओचा 2 व्हॉल्यूम आहे आणि ऑक्सिजनचा 1 व्हॉल्यूम आहे. मग व्हॉल्यूम ऑफ गॅशियस प्रॉडक्ट हा ग्रेटर दॅन अ व्हॉल्यूम ऑफ गॅसियस रिएक्टंट. देअरफॉर टी डेल्टा एस बिकम्स अ निगेटिव्ह. टी डेल्टा एस काय येणार आहे, हा निगेटिव्ह येणार आहे आणि म्हणून डेल्टा जी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर विथ रिस्पेक्ट टू कार्बन मोनॉक्साइड. कार्बन मोनॉक्साइडला काय होईल, डेल्टा जी हा निगेटिव्ह येणार आहे जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल तसं. आता दुसरी पॉसिबिलिटीज बघूया. कन्सिडर द फॉर्मेशन ऑफ अ कार्बन डायऑक्साइड. कार्बन डायऑक्साइड म्हणजेच C प्लस O2 इज इक्वल टू CO2. आता इथं डेल्टा एच निगेटिव्ह आहे कारण का कंबशन प्रोसेस आहे म्हणून, परंतु डेल्टा एस ऑलमोस्ट 0 आहे कारण का CO2 चा व्हॉल्यूम आणि O2 चा व्हॉल्यूम सेम आहे, म्हणून टी डेल्टा एस इक्वेशन मध्ये 0 येतं. किंवा तुम्ही नंबर ऑफ मोल्स न जरी बघितला तरी सुद्धा तो 0 येतो. सीओच्या वरती काय येतं, 2 - 1 डेल्टा एन. ओके, डेल्टा एन 2 - 1 म्हणजेच 1 व्हॉल्यूम हा एक्स्ट्रा येतो कार्बन मोनॉक्साइडचा. इथं काय आहे, कार्बन डायऑक्साइड आणि ऑक्सिजनचा व्हॉल्यूम म्हणजे डेल्टा एन ची व्हॅल्यू ऑलमोस्ट 1 - 1 इक्वल टू 0च येणार आहे. हे लक्षात ठेवा. आणि म्हणून इथं डेल्टा जी डज नॉट व्हेरी विथ टेम्परेचर. हे लक्षात ठेवा, डज नॉट व्हेरी विथ टेम्परेचर हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. म्हणजेच ह्या थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन मध्ये कन्क्लुजन काय आहे, तर पहिल्यांदा फॉर द फॉर्मेशन ऑफ अ मेटल ऑक्साइड डेल्टा जी स्टँडर्ड इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. For the formation of a carbon monoxide, delta G standard decreases with increase in temperature, and for the formation of a carbon dioxide, delta G does not change significantly with temperature. हे 3 conclusion लक्षात ठेवा. For a formation of a metal oxide, delta G increases with increase in temperature. For the formation of a carbon monoxide, delta G
standard decreases with the increase in temperature, and for the formation of a carbon dioxide, delta G standard does not change significantly with temperature. हे लक्षात ठेवा. हा कॅरेक्टर महत्वाचा आहे बाळांनो. हा सगळ्यात इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे, कारण का मेटॅलर्जिकल प्रोसेसमध्ये थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन म्हणजेच डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस हे कॅरेक्टर ज्या वेळेला आपण बघतो राजानो, त्यावेळेला हे मेटॅलर्जिकल प्रोसेस थर्मोडायनॅमिक कन्सिडरेशन्सनं आपण हे करणार आहोत. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. हा महत्वाचा फॅक्टर जुळवून घ्या किंवा तयार करा. हे सगळ्यात महत्वाचं. मग पुढचा जो इलिंगम डायग्राम आहे ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. आता हे इलिंगम डायग्राम काय सांगतं? द रिडक्शन ऑफ अ मेटल ऑक्साइड. पहिला बघा, रिडक्शन ऑफ अ मेटल ऑक्साइड विथ अ रिड्युसिंग एजंट. ओके, विथ अ रिड्युसिंग एजंट गिव्स द फ्री एनर्जी चेंज दॅट इज निगेटिव्ह. फ्री एनर्जी चेंज आपल्याला बघायला मिळतो ज्या वेळेला रिडक्शन ऑफ अ मेटल ऑक्साइड विथ रिड्युसिंग एजंट बरोबर केलं जातं त्यावेळेला. मग ह्यामध्ये काय होतं? मेटल ऑक्साइड कंबाईन विथ कार्बन. मेटल ऑक्साइड जनरली कंबाईन विथ कार्बन, कारण कार्बन हा रिड्युसिंग एजंट म्हणून यूज केला जातो. म्हणजे MO म्हणजेच मेटल ऑक्साइड कंबाईन विथ कार्बन, इट इज गोइंग टू फॉर्म M म्हणजे मेटल, अँड कार्बन मोनॉक्साइड इट इज गोइंग टू बी फॉर्म. पर्टिक्युलरली इन दिस रिडक्शन it is considered there is a competition between metal and carbon to combine with oxygen. हे तर लक्षात ठेवा. मेटल आणि कार्बनचं कॉम्पिटिशन आहे कुणाबरोबर? तर कंबायनिंग विथ ऑक्सिजन. त्याच्यावरती ही इलिंगम डायग्राम महत्वाची कॅरेक्टर येतं. मग इथं जर मेटल ऑक्साइड इज मोर स्टेबल, मेटल ऑक्साइड जर मोर स्टेबल असेल तर ऑक्सिजन रिमेन्स विथ द मेटल, अँड इफ कार्बन मोनॉक्साइड इज मोर स्टेबल देन ऑक्सिजन रिमेन्स विथ द पर्टिक्युलरली कार्बन मोनॉक्साइड. हे लक्षात ठेवा. म्हणजेच कार्बन मोनॉक्साइड जर मोर स्टेबल असेल तर ऑक्सिजन हा मेटलकडनं रिमूव्ह केला जातो. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. हे सगळ्यात ठेवा. मग जर मेटल ऑक्साइड जर स्टेबल असेल तर ऑक्सिजन हा मेटल ऑक्साइड पशीच राहतो, रिमेन्स विथ द मेटल. आणि जर कार्बन मोनॉक्साइड जर मोर स्टेबल असेल दॅन मेटल ऑक्साइड, तर त्या मेटल ऑक्साइडचा ऑक्सिजन रिमूव्ह केला जातो. हे लक्षात ठेवा. सो इन टर्म्स ऑफ थर्मोडायनॅमिक्स द रिडक्शन ऑफ अ मेटल occurs when delta G is a very negative, or delta G is negative, then reduction of a metal occurs. So the value of a delta G is particular the value of a delta G standard, that the greater is the tendency of the element to combine with the oxygen. म्हणजेच ऑक्सिजन बरोबर कंबाईन होण्याची जी टेंडन्सी जेवढी ग्रेटर आहे तेवढी डेल्टा जी ची व्हॅल्यू ही निगेटिव्ह येते. हे लक्षात ठेवा. म्हणजे डेल्टा जी व्हॅल्यू इज अ मोर निगेटिव्ह व्हेन देर इज अ ग्रेटर टेंडन्सी ऑफ अ एलिमेंट टू कंबाईन विथ ऑक्सिजन. दॅट इज नथिंग बट अ पर्टिक्युलरली इलिंगम डायग्रामचा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. हे लक्षात ठेवा. मग आता ही जी इलिंगम डायग्राम्स आहेत, जो ग्राफ काढलेला आहे तो प्लॉट काढला जातो. डेल्टा जी स्टँडर्ड वाय ऍक्सिसला घेतला जातो, टेम्परेचर एक्स ऍक्सिसला घेतलं जातं, आणि त्यावेळेला जे व्हेरियस ग्राफ प्लॉट होतात फॉर व्हेरियस एलिमेंट्स त्याला इलिंगम डायग्राम म्हणतात. आणि ही इलिंगम डायग्राम ही प्लॉट केली जाते. म्हणजेच डेल्टा जी एनर्जी चेंज म्हणजे गिव्स फ्री एनर्जी चेंज ऑफ अ मेटल विथ 1 मोल अँड 1 ॲटमॉस्फेरिक. म्हणजेच 1 मोल ऑफ सबस्टन्स, 1 मोल ऑफ ऑक्सिजन अँड 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर्स मध्ये ही डेल्टा जी ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करून ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणजेच इलिंगम डायग्राम हा प्लॉट केला जातो. हे लक्षात ठेवा. म्हणजेच इन इलिंगम डायग्राम रिॲक्शन्स बिटवीन इलेमेंट अँड 1 मोल ऑफ ऑक्सिजन ॲट 1 ॲटमॉस्फेरिक हे कन्सिडरेशन्स मध्ये घेतलं जातं. हा सगळ्यात महत्वाचा. मग फीचर्स काय आहेत त्याच्यामध्ये? तर पहिला जो फीचर्स येतो किंवा सिग्निफिकन्स किंवा फीचर्स बघायला मिळतो इलिंगम डायग्राम्सचे, तर ग्राफ हा जो आहे मेटल ऑक्साइड्सचा, द ग्राफ ऑफ अ फॉर्मेशन ऑफ अ मेटल ऑक्साइड इज ऑलवेज स्ट्रेट लाईन विथ अ अपवर्ड स्लोप. स्ट्रेट लाईन विथ अ अपवर्ड स्लोप, दॅट इज अ फर्स्ट फीचर. सेकंड फीचर, देर इज अ सडन चेंज इन द स्लोप. देर इज अ सडन चेंज इन अ स्लोप
for some metal oxide like MgO, ZnO, HgO सडन स्लोप आपल्याला चेंज होताना बघायला मिळतो. फॉर अ फ्यू मेटल्स ऑफ ऑक्साइड्स like mercury and silver, the graph is at the upper part in the Illingham diagram. म्हणजे मर्क्युरी आणखीन पर्टिक्युलरली सिल्वरचा ग्राफ जो आहे अप्पर पार्ट मध्ये बघायला मिळतं. द फॉर्मेशन ऑफ अ कार्बन मोनॉक्साइड इज अ स्ट्रेट लाईन विथ निगेटिव्ह स्लोप आपल्याला बघायला मिळतो इलिंगियम डायग्राम्स मध्ये. आणि ग्राफ ऑफ फॉर्मेशन ऑफ अ CO2 इज अ स्ट्रेट लाईन विच इज अ पॅरलल टू टेम्परेचर ऍक्सिसला तो पॅरलल बघायला मिळतो. हे लक्षात ठेवा. हे फीचर्स आहेत. पहिलं फीचर काय सांगितलं? ग्राफ ऑफ अ फॉर्मेशन ऑफ अ मेटल ऑक्साइड इज अ स्ट्रेट लाईन विथ अ अपवर्ड स्लोप. But there is a sudden change. Second point, there is a sudden change in a slope with a certain metal oxides. Graph of metal oxides of mercury and silver is the upper part of the Illingham diagram बघायला मिळतो. Graph of formation of CO is a straight line with a negative slope बघायला मिळते. आणि the graph of formation of CO2 is a straight line almost parallel to temperature axis बघायला मिळते. हे लक्षात ठेवा. मग याच्यात सिग्निफिकन्स काय येतो? द पॉझिटिव्ह स्लोप ऑफ अ मेटल ऑक्साइड. सिग्निफिकन्स बघा, मगाशी बघितले आपण फीचर्स. सिग्निफिकन्स काय येतो? पॉझिटिव्ह स्लोप ऑफ अ मेटल ऑक्साइड शोज दॅट देर इज अ स्टॅबिलिटी विथ इनक्रीज इन टेम्परेचर. पॉझिटिव्ह स्लोप ऑफ अ मेटल ऑक्साइड शोज दॅट the stability increases with the increase in temperature. The decrease in their stability is due to increase in delta G value. म्हणजे स्टॅबिलिटी डिक्रीज केव्हा होते? जर डेल्टा जी ची व्हॅल्यू इन्क्रीज झाली तर. हे लक्षात ठेवा. द सडन चेंज इन द ग्राफ दॅट इज अ स्ट्रेट लाईन स्लोप जो येतो, सडन चेंज इन अ ग्राफ शोज दॅट देर इज अ चेंज इन अ फेज. ओके, चेंज फ्रॉम सॉलिड टू लिक्विड ही फेज चेंज होते किंवा लिक्विड टू व्हेपर हा सडन चेंजचा पार्ट येतो. म्हणजे सडन चेंज इन द ग्राफ शोज द फेज चेंज फ्रॉम सॉलिड टू लिक्विड और लिक्विड टू व्हेपर. द निगेटिव्ह स्लोप ऑफ अ कार्बन मोनॉक्साइड शोज दॅट द कार्बन मोनॉक्साइड इज मोर स्टेबल विथ इनक्रीज इन टेम्परेचर. सो हियर द पर्टिक्युलरली दिस टेंडन्सी ऑफ अ कार्बन मोनॉक्साइड इज अपोजिट टू द मेटल ऑक्साइड. कारण का तिथं पॉझिटिव्ह स्लोप आहे, इकडं निगेटिव्ह स्लोप आहे. हे लक्षात ठेवा. द रिलेटिव्ह टेंडन्सी ऑफ मेटल्स टू अंडरगो ऑक्सिडेशन in the order as per the Illingham diagram is like that Mg have greater tendency. Mg is greater than aluminium, aluminium is greater than chromium, chromium is greater than Fe, Fe is greater than Hg, and Hg is greater than Ag. हे लक्षात ठेवा. So therefore this is due to increase in a negative gives a free energy, delta G energy. That's why the formation of oxide is easily possible. MgO is easily possible than Al2O3. Al2O3 is easily possible than Cr2O3. Cr2O3 is easily possible than FeO, and FeO is easily possible than Ag2O. हे लक्षात ठेवा. मग ह्यामध्ये सिग्निफिकन्स मध्ये पॉझिटिव्ह स्लोप ऑफ मेटल ऑक्साइड्स बघायला मिळतात आणि ते इंडिकेट काय करतात? स्टॅबिलिटी इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. जर ते स्टेबल नाही तर का? तर डेल्टा जी ची व्हॅल्यू ही इन्क्रीज होते म्हणून त्याची स्टॅबिलिटी नाही. दुसरा, सडन चेंज इन ग्राफ इंडिकेट्स काय करतं? देर इज अ चेंज इन अ फेज सॉलिड टू लिक्विड और लिक्विड टू व्हेपर. निगेटिव्ह स्लोप ऑफ अ कार्बन मोनॉक्साइड शोज दॅट कार्बन मोनॉक्साइड इज मोर स्टेबल विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. म्हणजेच मेटल ऑक्साइडच्या एक्झॅक्टली अपोजिट कार्बन मोनॉक्साइडची टेंडन्सी बघायला मिळते. आणि रिलेटिव्ह टेंडन्सी ऑफ अ मेटल टू अंडरगोज ऑक्सिडेशन इज as per Illingham diagram, Mg is greater than aluminium, aluminium is greater than chromium, chromium is greater than Fe, Fe is greater than Hg, Hg is greater than Ag. तसंच आपल्याला ऑक्साइडच्या ऑर्डर जर बघायला गेलं तर MgO is greater than Al2O3, Al2O3 is greater than Cr2O3, Cr2O3 is greater than FeO, because this is due to increase in a negative free energy change. डेल्टा जी जेवढी निगेटिव्ह तेवढं ऑक्सिडेशन
ऑक्साईड इज इझिली फॉर्म. मग MgOचं डेल्टा जीची व्हॅल्यू सगळ्यात निगेटिव्ह आहे, म्हणून डेल्टा MgO इझिली फॉर्म होतो. म्हणून आपल्याला जी ऑर्डर बघायला मिळतो तो MgO ग्रेटर दॅन Al2O3, Al2O3 ग्रेटर दॅन Cr2O3 हे आपण असं बघतो. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट येतो इलिंगम डायग्रामचा, सिग्निफिकन्स कॅरेक्टर. ओके, थँक्यू.